नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत भेंड्या फोडी करची पळूया। हांगा मी गावठी भेंडी यूज करते रसात, हाका अष्टकोन भेंडी बी म्हणतात। फोडी करच्याक आम्ही हे भेंडे बरेकन धुवून पुसून घेतला आणि आमकां जाय रवो, मीठ आणि भाजच्याक तेल। हे भेंडी होड आसात म्हणून आम्ही ह्याचे 4 भाग कापून घेतला। भेंडी ल्हान उरल्यार मदल्यान 2 भाग कापून घेतल्या पुरो। सगळ्यात पहिली कापून घेतील भेंड्या फोडेक मीठ लावून घेवका। मीठ लायतना थोडे उदक घालून घेतल्यार मीठ समा चारी वाटेन भेंड्याक लागता। भेंड्यात जास्त मीठ घालना म्हणून आम्ही घालताना केअरफुल उरका आणि थोडे मीठ घालका। एक कायल हुनकन घेवची आणि मीठ लायिल भेंड्या फोडी एक एक रव्यात बुडोवन तव्यार दवरतेर वचची। सगळी फोडी तव्यार घाण जाल की वयल्यान तेल घालचे। तेल सगळी फोडीक समा लागका। तेल सगळी फोडीक घाण जाल्यानंतर झाकण धापून 5 ते 6 मिनिट शिजच्या सोड्या। दुसरे वाटेन भेंड्याक जराशी ब्राऊन कलर येवचे सुरू जावका, ताजनंतरच फोडी परतुच्या सुरू करका। फोडी ब्राऊन जाते रसात आम्ही आता सगळी फोडी परतून घेऊया। भेंड्या फोडी जास्त काळी जातपर्यंत भाजच्या ना, जरा ब्राऊन कलर आयल की पुरो ती मऊ जातात आणि खावच्याक बी रुची लागतात। भेंड्या फोडी सुकी दिसल्यार परतील नंतर बी थोडेसे तेल घालाय जाता। परत झाकण धापून दुसरे वाटेन बी भाजून घेऊया। दोन्ही वाटेन चुरचुरी भाजेल भेंड्या फोडी खावच्या रेडी आसात। तुम्ही बी घराकन कसाल म्हण आमकां कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।